आणि एक फोन घेतो, एक प्रेक्षक आपल्याशी बोलतात. हॅलो, नमस्कार. मॅडम, मी नांदेड जिल्ह्यातून बोलतोय. हा. माझं वय 38 वर्ष आहे, पत्नीचं 34. हम्म. आणि आरोग्य दृष्ट्या म्हणजे परिपूर्ण आहेत, कोणत्याही प्रकारचा आजार नाही. परंतु माझ्यामध्ये जेवढा सेक्स मध्ये इंटरेस्ट आहे किंवा आवड आहे तेवढा पत्नीमध्ये नाही. तर ही आवड निर्माण कशी करावी किंवा काय विशेष असं समुपदेशन करावं? ठीक आहे. खरं तर ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी मला असं म्हणायचं सर, की खरं तर पुरुषांच्या समस्या वेगळ्या असतात, स्त्रियांच्या समस्या वेगळ्या असतात. त्या समस्या घेऊन ज्या तुमच्याकडे पेशंट येतात ते नक्की आम्हाला जरा म्हणजे सामान्यतः समजायला एक सोपी गोष्ट आहे की पुरुषांच्या समस्या नेमक्या आपल्याला कोणत्या दिसून येतात आणि स्त्रियांच्या कोणत्या, आणि त्यामध्येच मला वाटतं ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. हो, पुरुषांच्या सगळ्यात सामान्य समस्या म्हणजे की एक म्हणजे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, ज्याला आपण शीघ्रपतन असं म्हणतो. आणि दुसरी एक पुरुषांमध्ये समस्या असते ती म्हणजे की इरेक्टाईल डिस्फंक्शन, जिथे लिंगामध्ये कामवासना आल्यानंतर लिंगामध्ये कुठल्याही प्रकारचं कडकपणा जाणवत नाही. त्याचबरोबर पुरुषांमध्ये अजूनही एक समस्या असते ती म्हणजे अज्ञान. ही त्यांची तिसरी समस्या असते. स्त्रियांमध्ये ज्या समस्या असतात त्याच्यामध्ये लॅक ऑफ सेक्शुअल डिझायर, ज्याला आम्ही म्हणतो की सेक्स करण्याबद्दल किंवा शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याबद्दलच थोडंसं त्यांच्यामध्ये शिथिलता असते. काही वेळेला काही स्त्रियांना सेक्सबद्दल खूप भीती असते. आणि एस्पेशली नवीन लग्न झाल्यानंतर नवविवाहित मुलींनी कुठेतरी असं ऐकलेलं असतं, काहीतरी असं कोणीतरी त्यांना सांगितलेलं असतं की हे करणं पहिल्या वेळेला अतिशय त्रास देऊ शकतं. आणि तसं जर असेल आणि ते जर तिने एवढं मनात घालून घेतलं असेल तर अशा जोडप्यांमध्ये नॉन कन्झ्युमेशन किंवा अनकन्झ्युमेटेड मॅरेज होण्याची शक्यता खूप असू शकते. इनफॅक्ट जे देश सौदी अरेबियापासून ते साधारणपणे आपल्या देशापर्यंत म्हणजे भारतापर्यंत मध्ये आहेत, पाकिस्तान, इराण, अफगाणिस्तान, टर्की, ह्या सर्व देशांमध्ये ही समस्या स्त्रियांमध्ये जरा जास्त आहे. बाकीचे जे देश आहेत जिथे लहान वयातच मुली आणि मुलं सेक्शुअली ऍक्टिव्ह होतात, म्हणजे युरोप किंवा मलेशिया किंवा सिंगापूर किंवा थायलंड किंवा चायना आणि सगळे पाश्चात्य देश, तिथे सहसा ही समस्या दिसत नाही. मी अमेरिकेला गेलेलो असताना तिथे जी कॉन्फरन्स अटेंड केली मायामीला, तिथे मी असं कित्येक तिथल्या काउन्सिलर्सशी बोललो आणि ते सगळेजण म्हणले की अरे तुम्ही इंडियाहून का असं इंडियन मुली येतात आमच्याकडे आणि म्हणतात की अनकन्झ्युमेटेड मॅरेजमध्ये त्यांच्यात हा व्हॅजिनिसमसचा प्रॉब्लेम असतो. असं तुम्हाला काय आहे तिथे, आम्हाला कळत नाही की त्यांना हा प्रॉब्लेम काय येतो. कारण इंडियन्स आणि पाकिस्तानी आणि आपल्या इथल्या आजूबाजूच्या देशातलेच मुली त्यांच्याकडे जास्त जातात. अमेरिकन मुली हा प्रश्न घेऊन त्यांच्याकडे येण्याचं प्रमाण खूप कमी आहे. तर ही एक स्त्रियांची एक भीती जी असते ती अर्थात आहे की नाही तिला हे पहिलं जाणून घ्यावं लागतं आणि मग त्याच्यानंतर पुढची गोष्ट असते. आता हा जो प्रश्न विचारलेला होता यांनी, त्याच्यामध्ये काही वेळेला असं होऊ शकतं की ज्या वेळेला पुरुष आणि स्त्री हे समागम करतात त्यावेळेला पुरुषाला जर शीघ्रपतन असेल आणि तसं जर दरवेळेला आणि सारखं होत असेल लग्नामध्ये, तर काही काळानंतर स्त्रीला सेक्सबद्दल आकर्षण राहतच नाही. त्याचं कारण असं आहे की पुरुष जेव्हा लवकर शीघ्रपतन झाल्यामुळे लवकर त्याचं काम तृप्तीचा क्षण येतो आणि त्याच्यानंतर तो झोपून जातो शांतपणे. पण स्त्रीचं तसं होत नाही, ती अशी तळमळत राहते आणि ती तळमळत राहिली की मग तिला कळत नाही की आपल्याला काय होतंय, तो तर पाठ करून झोपून जातो. अशा वेळेला ती काही काळ समजून घेऊ शकते आणि मग नंतर म्हणते की मला हे करण्यात काही मजाच येत नाही. आणि तसं जर असेल तिला जर ह्याचा असा म्हणजे उगाचच आपलं नुसतं काहीतरी होतंय आणि त्याच्यातून आपल्याला काही समाधान मिळत नाही, काही कामतृप्तीचा क्षण मिळत नाही किंवा क्लायमॅक्स किंवा ऑर्गॅझम ज्याला आम्ही म्हणतो इंग्रजीमध्ये, ते जर तिने अनुभवलं नाही तर मग तिला ह्याच्याबद्दल गोडी निर्माण होत नाही. मग अशा वेळेला पुरुषाला पण ट्रीटमेंट द्यावी लागते प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी. आणि आज प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन बरं करण्याच्या दृष्टिकोनातून सेक्स काउन्सिलिंग, ज्याला आपण समुपदेशन म्हणतो, ते आणि थोडाफार औषधोपचार. पण औषधोपचाराच्या भागापेक्षाही समुपदेशन हे जास्त महत्वाचं आहे, कारण तो एक बिहेवियरल प्रॉब्लेम पण आहे. त्यामुळे त्याला कुठे चुकतो तो हे त्याला समजावून सांगावं लागतं आणि ते एकदा त्याला समजायला लागलं की मग त्याला त्या प्रॉब्लेमपासून मुक्तता कशी मिळवायची हे समजतं. आणि मग त्याच्यातून त्याचं जर का साधारणपणे स्त्रीचं समाधान होण्याच्या नंतर जर त्याचं वीरपतन झालं तर मग हळूहळू तिला पण त्याच्यात इंटरेस्ट निर्माण व्हायला लागतो. पण हे
त्या व्यक्तीला आता ज्यांनी मला फोन केला त्यांना हा प्रॉब्लेम आहे की नाही, किंवा मग स्त्रीमध्ये काही दुसरे प्रॉब्लेम्स आहेत का. कधी कधी व्हल्वोडायनिया म्हणून एक प्रॉब्लेम असू शकतो की जिथे त्यांना ते दुखू शकतं, किंवा मग अजून काही कुठल्याही प्रकारचे विकार आहेत का, किंवा मग कधी कधी मानसिक विकार असू शकतात. त्याच्यामध्ये खोलात जायचं म्हणलं तर मला 2-3 तास बोलावं लागेल, पण बरोबर. पण त्याच्यासाठी त्यांनी तुम्हाला भेटणं हे भेटणं जास्त गरजेचं आवश्यक आहे. आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला भेटायला हवं, म्हणजे मग त्यांना व्यवस्थित सल्ला मिळू शकतो. नक्कीच. म्हणजे त्यांनी कोणाकडे यायला हवं, कोणती व्यक्ती योग्य आहे, आपण कसं ठरवायचं हे सरांकडनं जाणून घेऊया. पण